दिनांक 22 डिसेंबर रोजी होणाऱ्या नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने दापूरगावचे पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे यांनी जिल्ह्यातील पोलीस पाटील यांना नागपूर येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. पोलीस पाटील संघटनेच्या वतीनं यावर्षी दिनांक 22 डिसेंबर रोजी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात पोलीस पाटीलही हजेरी लावणार आहे. याबाबत दापूरगावचे पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे यांनी संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील पोलीस पाटलांना या अधिवेशनासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. मी ज्ञानेश्वर साबळे, पोलीस पाटील दापूर, महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाचा येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघाचे राज्य अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील पोलीस पाटील हे नागपूर हिवाळी अधिवेशनासाठी येणाऱ्या 22 तारखेला नागपूर येथे संपूर्ण महाराष्ट्रातून एकत्र येणारे पोलीस पाटीलांनी मोर्चा काढणारे नाशिक जिल्ह्यामध्ये आदरणीय श्री जिल्हा अध्यक्ष अरुण पाटील बोडके यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. सिन्नर तालुक्यातून तालुका अध्यक्ष सागर पाटील मुठाळ, कार्याध्यक्ष कैलास घुले पाटील, उपाध्यक्ष संदीप कुटे पाटील, तसंच महिला उपाध्यक्ष ज्योत्स्नाताई पानसरे, कार्याध्यक्षा भाग्यश्रीताई पाटोळे हे सर्वजण यामध्ये मेहनत घेत आहे. तसेच सचिव राजेंद्र कासार पाटील असं संपूर्ण जी कार्यकारिणी तालुक्याची ही पूर्ण मेहनत घेत आहे आणि मोर्चासाठी उपलब्ध राहण्यासाठी चांगला प्रतिसाद मिळत आहे. जिल्हा अध्यक्ष अरुण पाटील बोडके, सचिव रवींद्र पाटील जाधव हे दोघंही दोन्ही आमचे मार्गदर्शक आहे आणि हे पूर्ण जिल्हाभर फिरून लोकांना मार्गदर्शन करून उपस्थित राहण्यासाठी नागपूरला आवाहन करीत आहे. धन्यवाद. स्टार 24 फास्ट न्यूज साठी युनुस मणियार, नागपूर. स्टार 24 फास्ट न्यूज.